जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं यूट्यूब चॅनल धांडे एडिट्सवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण अलाइट मोशन ॲपमधून बनवलेला आहे आणि व्हिडिओ आपला आजचा खूप खास झालेला आहे। मित्रांनो, तुम्हालाही अशा प्रकारचा स्टेटस व्हिडिओ बनवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला आपल्या मटेरियलची आवश्यकता लागणार आहे आणि ते मटेरियल तुम्ही आपल्या वेबसाईट म्हणजे www.dhandedidz.in वरून डाउनलोड करू शकता। तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला एका पासवर्डची गरज लागणार आहे। पासवर्डसाठी तुम्हाला आपला जो काही व्हिडिओ आहे तो पूर्ण बघावा लागेल आणि आपल्या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल। तर चला मित्रांनो, मी तुम्हाला आपला आजचा डेमो व्हिडिओ प्ले करून दाखवतो। ओके, तर मित्रांनो, अशा प्रकारचा स्टेटस व्हिडिओ जर तुम्हालाही बनवायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघावा लागेल। तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला आपल्या वेबसाईटवरून किंवा डिस्क्रिप्शनमधून बिटमार्क प्रीसेट आणि शेक प्रीसेटची लिंक मिळून जाईल। तर ती लिंक तुम्हाला आपल्या अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची आहे। जर मित्रांनो तुमच्याकडे जर आपलं अलाइट मोशन ॲप नसेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरून किंवा वेबसाईटवरून डाउनलोड करू शकता। त्यानंतर सिम्पली तुम्हाला अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचं आहे। ओपन केल्यानंतर तुम्हाला प्लसच्या आयकॉनच्या बाजूलाच प्रोजेक्टचं ऑप्शन दिसेल, सिम्पली त्यावर क्लिक करायचं आहे। त्यानंतर आपली जी काही बिटमार्क प्रीसेट आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे। तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे मी तुम्हाला बिटमार्क प्रीसेट दिलेली आहे। तर ही जी काही बिटमार्क प्रीसेट आहे ती तुम्हाला सर्व सॉन्ग एकदा ऐकून घ्यायचं आहे। सॉन्ग ऐकल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं आपले जे काही 2-3 PNG आहे त्यानंतर कंटिन्यूस आपले इथून फोटो ॲड करायचे। तर चला मित्रांनो, मी तुम्हाला एक एक स्टेप सांगतो। तर सर्वात आधी तुम्हाला आपले जे काही PNG ती डिलीट करायचे आहे, त्यानंतर लोगो पण डिलीट करायचा आहे। सॉन्ग ऐकायचं असेल तर तुम्ही ऐकून घेऊ शकता। त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला सिम्पली 10.42 या ही जी काही लेअर दिसत आहे तुम्हाला बिटमार्क, तर त्या तिथपर्यंत यायचं आहे। त्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल ऑप्शनवर क्लिक करून आपली जी काही फाईल आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे। तर अशा प्रकारचे मी तुम्हाला फाईल दिलेली मित्रांनो ती तुम्हाला ओपन करायची आहे। त्यानंतर सिम्पली तुम्हाला फोटो ॲड करायचा आहे, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे। अशा प्रकारे फोटो सिलेक्ट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक करून पुढच्या बिट मार्किंगपर्यंत जायचं आहे आणि 4थ्या नंबरच्या ऑप्शनचा वापर करून इथं अशा प्रकारे हा फोटो कट करायचा आहे। तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे फोटो कट केल्यानंतर तुम्हाला 2 रेड लाईनच्या मध्येच बरोबर अशा प्रकारे सर्व फोटो ॲड करायचे आहेत। तर पुढचे सर्व फोटो तुम्हाला शेवटपर्यंत ॲड करून घेतल्यानंतर मी आपला व्हिडिओ पुन्हा एकदा प्ले करतो। तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे मी सर्व फोटो पुढचे ॲड करून घेतलेले आहेत। ॲड केल्यानंतर आता सिम्पली तुम्हाला सुरुवातीला जायचं आहे, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपली एक PNG मी तुम्हाला दिलेली आहे। तर ही जी काही PNG ती तुम्हाला इथं ॲड करायची आहे। याला ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला पुढच्या दुसऱ्या बिट मार्किंगपर्यंत जायचं आहे आणि या दुसऱ्या बिट मार्किंगपर्यंत तुम्हाला या PNGला एक्सटेंड करायचं आहे। तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पहिली बीट सोडून तुम्हाला दुसऱ्या बीटपर्यंत ही PNG ॲड करायची आहे। त्यानंतर सिम्पली तुम्हाला ही जी काही बीट आहे पहिली तिथपर्यंत जाऊन या PNGला तुम्हाला इथून कट करायचं आहे। त्यानंतर मित्रांनो, सुरुवातीला जायचं आहे, इथून तुम्ही PNG अशा प्रकारे ॲडजस्ट करू शकता। त्यानंतर सिम्पली प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला एक चौकोनचं ऑप्शन दिसेल त्यावर क्लिक करायचं आहे। त्यानंतर कोपऱ्यातला जो पॉइंटर दिसत आहे त्या साहाय्याने तुम्हाला अशा प्रकारे या पॉइंटरला फुल स्क्रीन करायचं आहे। फुल स्क्रीन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे 7.22 जिथून आपली पहिली बीट आहे तिथपर्यंत जाऊन या फोटोला तिथपर्यंत एक्सटेंड करायचं आहे। त्यानंतर सिम्पली तुम्हाला राऊंड अँड रेक्टँगल 1 जी काय आपला चौकोन दिसेल त्यावर क्लिक करायचं आहे। त्यानंतर कलर अँड फिलमध्ये जाऊन याचा कलर आपल्याला व्हाईट सिलेक्ट करायचा आहे। त्यानंतर मित्रांनो, सिम्पली तुम्हाला खाली टच करायचं आहे। त्यानंतर त्या लेअरवर परत एकदा सिलेक्ट करून तुम्हाला इफेक्टवर जायचं आहे, ॲड इफेक्टवर क्लिक करायचं आहे आणि तो खाली स्क्रोल केल्यानंतर ओपेसिटी आणि विजिबिलिटीचं ऑप्शन दिसेल त्यावर जाऊन तुम्हाला ब्लिंक इफेक्ट इथून सिलेक्ट करायचं आहे। त्यानंतर सिम्पली स्टँडर्ड सेटिंगवर क्लिक केल्यानंतर याची जी काही फ्रिक्वेन्सी ती तुम्हाला 10 पर्यंत ठेवायची आहे। तर बघू शकता मित्रांनो 10 हर्ट्झपर्यंत ठेवल्यानंतर तुम्हाला सिम्पली आता सुरुवातीला जायचं आहे
आणि इथं जिथं आपला व्हाईट कलर आहे तिथपर्यंत जाऊन बरोबर त्या लेअरवर क्लिक करायचं आहे. ब्लेंडिंग अँड ओपेसिटीमध्ये जाऊन तुम्हाला डिफरन्समध्ये जायचं आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला पहिले डिफरन्स दिसेल त्यावर क्लिक करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपली जी काही ब्लिंक येतो फोटो येतो ब्लिंक होईल आणि अशा प्रकारे आपला जी काही PNG त्याला इफेक्ट ॲड झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला आता इथं खाली स्पेस दिसेल तर तुम्हाला सिम्पली ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे तुम्ही 9.52 सेकंदांपर्यंत पोहोचून जाल. त्यानंतर थोडं झूम केल्यानंतर ही जी बीट मार्किंग आहे ती सोडून तुम्हाला पुढच्या लाईनवर जायचं आहे. प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपल्याला इथंसुद्धा एक PNG ॲड करायची आहे. तर अशा प्रकारची PNG मित्रांनो ती तुम्हाला इथं ॲड करायची आहे. मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन तुम्हाला अशा प्रकारे या PNGला ॲडजस्ट करायचं आहे. ॲडजस्ट केल्यानंतर सिम्पली ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि 4थ्या नंबरच्या ऑप्शनच्या सहाय्याने या PNGला इथून कट करायची आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे PNG आपली इथं ॲड झालेली आहे. ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला आता व्हिडिओच्या सुरुवातीला जायचं आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन ऑल ऑप्शनवर जाऊन तुम्हाला आपली फाईल ओपन करायची आहे आणि त्यातून हा जो काही पार्टिकल इफेक्ट आहे तो तुम्हाला अशा प्रकारे ॲड करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो सिम्पली मूव अँड ट्रान्सफॉर्मचा ऑप्शन दिसेल त्यावर क्लिक करून रोटेशनच्या ऑप्शनवर जाऊन तुम्हाला याला -90 डिग्रीपर्यंत करायचं आहे. त्यानंतर 3ऱ्या नंबरच्या ऑप्शनचा वापर करून तुम्हाला अशा प्रकारे या लेअरला फुल स्क्रीन करायची आहे. त्यानंतर बॅक गेल्यानंतर तुम्हाला ब्लेंडिंग अँड ओपेसिटीमध्ये जाऊन लायटरमध्ये जाऊन याला सिम्पली स्क्रीन करायची आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा जो काही पार्टिकल इफेक्ट आहे तो आपल्याला इथं दिसणार आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला आपली जी काही शेवटची बीट आहे तर ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला शेवटपर्यंत गेल्यानंतर 4थ्या नंबरच्या साहाय्याने जी काही लेअर आहे ती इथून कट करायची आहे. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे जे काही इफेक्ट आहे तो लागलेला आहे. त्यानंतर सिम्पली आपले जिथून फोटो सुरू होतात तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे. प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन इथं आपल्याला एक शॅडो PNG ॲड करायचे आहे. तर शॅडो PNG ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला ही PNG शेवटपर्यंत एक्सटेंड करायची आहे. त्यानंतर मूव अँड ट्रान्सफॉर्मवर जाऊन तुम्हाला अशा प्रकारे याला खालीपर्यंत सेट करायची या PNGला. रोटेशनच्या ऑप्शनवर जाऊन तुम्हाला 9 डिग्रीपर्यंत याला सेट करायचं आहे आणि याची साईज आपण थोडी वाढवून घेऊया. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे इथं तुम्हाला इथं खाली सेट करायचं आहे. बॅक गेल्यानंतर ब्लेंडिंग अँड ओपेसिटीमध्ये जाऊन याची ओपेसिटी तुम्हाला थोडी कमी करायची आहे. कमी केल्यानंतर तुम्हाला परत तिथंच जायचं आहे जिथं आपण शॅडो PNG ॲड केली होती. तर इथपर्यंत गेल्यानंतर तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन आपली सोनू नावाची जी काही PNG ती इथं अशा प्रकारे खाली सेट करायची आहे. त्यानंतर मित्रांनो 3ऱ्या नंबरच्या ऑप्शनचा वापर करून तुम्ही याची साईज छोटी किंवा मोठी करू शकता आणि इथं आपल्याला अशा प्रकारे सेट करायचं आहे. बॅक गेल्यानंतर आपण सिम्पली याला शेवटपर्यंत एक्सटेंड करून घेऊया. तर आता मित्रांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला याला शेक इफेक्ट ॲड करायचे. तर शेक इफेक्ट ॲड करण्यासाठी सिम्पली तुम्हाला बॅक जायचं आहे आणि आपल्या वेबसाईटवरून तुम्हाला लिंक मिळेल तर तिथून आपली शेक प्रीसेट लिंक तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायची आहे लाईट मोशनमध्ये. त्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जे काही शेक इफेक्ट आहे ते मी तुम्हाला बनवून दिलेले आहे. यातला पहिला इफेक्टवर तुम्हाला सिम्पली क्लिक करायचं आहे. इफेक्टवर गेल्यानंतर 3 डॉटवर जाऊन तुम्हाला इथून कॉपी इफेक्ट करायचं आहे. त्यानंतर बॅक जायचं आहे. बिटमार्क प्रीसेट जी काय आपली आहे ती ओपन करून घ्यायची आहे. बिटमार्क प्रीसेट ओपन केल्यानंतर हा जो काय आपला पहिला PNG आहे त्यावर तुम्हाला इफेक्ट सिम्पली पेस्ट करायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे इथं इफेक्ट ॲड झालेला आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला आता ही जी काय आपली दुसरी PNG आहे तिथं पण हा इफेक्ट सिम्पली पेस्ट करायचा आहे. त्यानंतर या PNGवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये गेल्यानंतर सिम्पली खाली स्क्रोल करायचं आहे आणि हा जो काही टाईल्सचा इफेक्ट आहे तो डिलीट करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो सिम्पली हे जे काही पहिले 3-4 फोटो आहेत त्यांना आपल्याला इफेक्ट ॲड करायचा आहे. तर चला आपण या PNGला पहिले इफेक्ट ॲड करून घेऊया. त्यानंतर सिम्पली इथं तुम्हाला जायचं आहे आणि हे जे काय आपले छोटे बीट दिसतील इथपर्यंत, तर इथपर्यंत आपल्याला फोटोंना शेक इफेक्ट ॲप्लाय करायचा आहे. तर सिम्पली तुम्हाला त्या फोटोवर क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. तर चला मित्रांनो पटापट आपण इथं इफेक्ट ॲड करून घेऊया. तर बघू शकता मित्रांनो इथपर्यंत आपण शेक इफेक्ट ॲड केलेले आहे. त्यानंतर सिम्पली तुम्हाला बॅक जायचं, आपली शेक प्रीसेट ओपन करून घ्यायचे आणि यातला जो दुसरा इफेक्ट दिसेल त्याचा इफेक्ट आपल्याला सिम्पली कॉपी करायचा आहे. याचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर तुम्हाला आपली बिटमार्क प्रीसेट ओपन करायची आणि इथून जे काय आपले
12.41 सेकंदांपासून इमेजेस आहे. सिम्पली याच्या पुढच्या सर्व इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर चला मित्रांनो, तुमचा वेळ वाया जाऊ नये आणि व्हिडिओ आपला छोटा व्हावा त्यासाठी मी सर्व इफेक्ट पेस्ट करून परत व्हिडिओ एकदा प्ले करतो. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे मी शेवटपर्यंत सर्व इफेक्ट फोटोंना अप्लाय केलेले आहेत. त्यानंतर सिम्पली तुम्हाला सुरुवातीला जायचं आहे, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन आता आपल्याला इथे एक लोगो ॲड करायचा आहे. तर लोगो ॲड करण्यासाठी तुम्हाला सिम्पली जिथं तुमचा लोगो असेल ती फाईल ओपन करून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो, सिम्पली लोगो तुम्हाला अशा प्रकारे प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून ॲड करायचा आहे. त्यानंतर व्हिडिओच्या शेवटपर्यंत गेल्यानंतर दुसऱ्या नंबरच्या सहाय्याने तुम्ही आज शेवटपर्यंत एक्सटेंड करू शकता. त्यानंतर तुम्हाला सुरुवातीला जायचं आहे, मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन अशा प्रकारे या लोगोला खाली सेट करायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपण या लोगोला इथं सेट करून घेऊया. इथं सेट केल्यानंतर तिसऱ्या नंबरच्या साहाय्याने तुम्हाला याची साईज छोटी करायची आहे. छोटी केल्यानंतर सिम्पली बॅक जाऊन ब्लेंडिंग अँड ओपेसिटीमध्ये जाऊन या लोगोला तुमची जी काय ओपेसिटी ती 63 पर्यंत ठेवू शकता. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे आपला व्हिडिओ इथं संपूर्ण झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला सिम्पली व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि इथून तुम्ही 60 FPS जी काय आपली आहे ती क्वालिटी सेट करायची आहे. त्यानंतर शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करून सिम्पली एक्सपोर्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, थोड्याच वेळात तुमचा संपूर्ण व्हिडिओ एक्सपोर्ट होऊन तयार होईल. त्यानंतर तुम्हाला सेव्ह टू गॅलरी असं ऑप्शन येईल, तर त्यावर क्लिक करून तुमचा व्हिडिओ तुम्हाला गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.